नमस्कार। फायनली आपण आलेलो आहे शेवटच्या टप्प्यामध्ये, म्हणजे ग्राउंडच्या बाबतीत कोल्हापूरच्या दोन्ही ग्राउंडची भेट आणि तिथलं ऑब्झर्वेशन असेल, निरीक्षण करून त्याच्यावरती रनिंग करून ग्राउंडवरती तुम्हाला प्रॉपर इन्फॉर्मेशन देऊन इथं शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलो आहोत। सकाळी 4:30-5 सकाळी बाहेर पडलेलो होतो, खूप सारी थंडी होती आणि ग्राउंड केल्यानंतर किंवा ग्राउंड करताना काय प्रॉब्लेम आले किंवा काय हे सगळं तुम्हाला सांगणार आहे। याशिवाय पूर्ण कुठून मुले येणार आणि कसं यायचं हे पण तुम्हाला मी दोन्ही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे। ह्या व्हिडिओ स्टार्टिंगला पण बोललो आणि आता पण बोलतो आहे। महत्त्वाचं, ज्यांना बाहेरून यायचं त्यांनी मध्यवर्ती ठिकाणला या, CBS स्टँडवरती, आणि तिथून तुम्हाला ST आणि बससुद्धा आहेत, पण मॉर्निंगला 5:30-5 बसेस वगैरे नसणार आहेत, त्यामुळे तुम्हाला रिक्षा अगदी 10-15 मिनिटाच्या अंतरावरती नेऊन सोडेल। ठीक आहे, तुम्ही रिक्षाने इझिली जाऊ शकताय। CBS स्टँडला तुम्हाला जवळच्या जवळ फ्रेश व्हायला सगळ्या सोयी आहेत। CBS 5-10 रुपयामध्ये तुम्हाला आंघोळ वगैरे सगळ्या करण्याची सुविधा आहे, तिथं आहेत। बावड्याला सुविधा कोणत्याही नाही जास्त करून, किंवा लॉजिंग वगैरे जास्त करून तिथं जास्त नाही आहेत बावड्याला। सो तिथं पोचल्यानंतर खूप साऱ्या गोष्टी अनुभवायला मिळाल्या। कागल MRDCचं ग्राउंड आहे, ते पूर्णपणे रोड म्हणजे डांबरीचं आहे आणि एकदम सॉफ्ट आहे, एकदम छान आहे। येस, जागा पण खूप मोठी आहे आणि जर त्याच्या समोर कम्पॅरिझन केलं बावड्याचं ग्राउंड, तर पूर्ण सिमेंटचं ग्राउंड आहे। मला वाटते 10% फक्त, 5-10% फक्त ग्राउंड हे डांबरीचं आहे फक्त, नाहीतर सगळ्याच्या सगळं सिमेंटचं ग्राउंड आहे आणि मोठ्याचं मोठं ग्राउंड आहे। दोन्ही पण ग्राउंड मोठ्याचे मोठे आहेत, छोटासा चिंचोळा भाग वगैरे याच्यामध्ये काही येत नाही आहे, त्यामुळे दोन्ही ग्राउंड अतिशय उत्तम आहेत। दोन्ही साईडला ऊसाची शेती आहे आणि मधून ग्राउंड आहे, अक्षरशः रनिंग करत असताना कोणत्याही पद्धतीने तुम्हाला त्रास होणार नाही याची गॅरंटी आपल्याकडे आहे। बावड्याच्या ग्राउंडला मध्ये मोठे मोठमोठे स्पीड ब्रेकर आहेत, मोठे लांब लांबच्या अंतरावरती, पण इकडे MRDCच्या ग्राउंडवरती जर तुम्ही बघाय गेला तर कोणत्याही प्रकारचे स्पीड ब्रेकर नाहीत, एकसारखा रोड आहे। दोन्ही पण रोड एकसारखे आहेत, कुठेही चढउतार जास्त प्रमाणात नाही, फक्त किरकोळ थोडंफार चढउतार आहेत, छोटेफार, लय मोठे नाही आहेत। सो टायमिंग तुमचं छान बसणार हे मात्र खरं आहे। हे झालं ग्राउंडचा विषय। दुसरी गोष्ट, याच्यामध्ये येत असताना कशा पद्धतीने यायचं मी मगाशी बोललेलो आहे तुम्हाला, की जास्त करून तुम्हाला मी जो व्हिडिओ बघतोय तो पॉईंट लिहून ठेवा, की बाबा कसं सांगितलं सरांनी कुठल्या पद्धतीनं कसं यायचं आहे ते पॉईंट लिहून ठेवा, तिथं आल्यानंतर तुम्ही डायरेक्टली जायचं आहे। किंवा कोल्हापूरमध्ये आल्यानंतर तुम्ही तुमचा एरियाचं तुम्ही मॅप लावून तुम्ही शुगर मिल बावडा टाकला तरीसुद्धा तुम्हाला मॅप तो घेऊन जाईल इझिली। ठीक आहे, आता हे झालं सगळं ग्राउंडच्या बाबतीत। सकाळी 5:00 बाहेर पडलेलो होतो आणि आत्ता पूर्ण मला वाटते वाजलेत, कमीत कमी 9 सकाळी। सो इथंपर्यंतचा व्हिडिओ बनवला आहे, जवळजवळ 3-3.5 तासाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही। 10,000 व्ह्यू गेलेले पाहिजेत आणि बघणाऱ्या प्रत्येक व्ह्यूअर्सला विनंती आहे, तुमच्यासाठी हार्डवर्क करतो आहे, सो एक सबस्क्रायबर करायला विसरायचं नाही आहे। ठीक आहे, ग्राउंडच्या बाबतीत मी बोललो आहे। खाण्यापिण्याच्या बाबतीत पण मी सांगितलेलं आहे, CBS एरियामध्ये नाश्ता सेंटर वगैरे आहेत, बावड्याच्या एरियामध्ये पण जिथं ग्राउंड स्टार्ट होते तिथं पण नाश्ता सेंटर वगैरे सगळं आहे, पण येताना कसं यायचं हा विषय खूप महत्त्वाचा असतं। एक ॲथलीट किंवा एखादा विद्यार्थी भरतीला जात असताना त्याच्यामध्ये सीजनेबल फ्रूट पाहिजेत बॅगमध्ये, महत्त्वाचं सीजनेबल फ्रूट पाहिजेत। बाकीचं तुमचं ORS वगैरे किंवा इलेक्ट्रॉल पावडर वगैरे ह्या सगळ्या घटना तुम्हाला माहीतच आहेत, आणि येत असताना जरासं जास्तीत जास्त करून अंगावरची चादर किंवा बाकीच्या गोष्टी घेऊन या। थंडीचं प्रमाण खूप मोठं आहे, सकाळी 5:00 तुम्हाला 5:00 वगैरे रिपोर्टिंग टायमिंग देतील, त्यानंतर तुम्हाला चेस्ट नंबर वगैरे बाकीच्या सगळ्या तुमचं तिथं ऑफिशियल चालू होईल। ठीक आहे, माझ्या मते 100 वगैरे तुम्हाला सोडतील एका वेळी 100 सोडण्याची शक्यता आहे। एकच इव्हेंट आहे, जास्त इव्हेंट नाही आहे, त्यामुळे जास्त वेळ लागणार आहे, ही भरती फास्टमध्ये पूर्ण होणार आहे। ठीक आहे, सो येताना जास्तीत जास्त करून 1-2 अंगावरती जास्त आणा, कारण थंडी मोठ्या प्रमाणात जेवढं बॉडी पॅक करून येता येईल एवढं करा, आणि एकदा बॉडी वॉर्म झाल्यानंतर तुम्ही रनिंगला गेला की तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही येईल, पण रात्रभर थंडी वाढली तर सकाळी तुम्हाला ग्राउंड करताना प्रॉब्लेम येणार, म्हणजे येणार, त्यामुळे तुमचं टायमिंग कमी बसणार। सो येताना ह्या गोष्टी आणायला विसरू नका। जर डॉक्युमेंट वगैरे घेऊन आला, प्रॉपर डॉक्युमेंट घेऊन या, फोटो वगैरे घेऊन या, बाकी सगळं सोबत घेऊन या, डॉक्युमेंट जे काही तुमचे कागदपत्र होते ते सगळेच्या सगळे डॉक्युमेंट घेऊन यायचे आहेत। लेखे फिजिकल येत असताना फिजिकलचं तुमचं जे काही प्रवेशपत्र आहे ते पण तुम्हाला आणायचं आहे, त्याच्यावरती फोटो वगैरे चिकटवायला विसरायचं नाही आहे। हे आल्यानंतर तुमचं चेस्ट नंबर, थंब वगैरे सगळं ऑफिशियल सगळं होईल, त्यानंतर तुमचं रनिंग चालू होईल। 5 किलोमीटर रनिंग, 3 किलोमीटर रनिंग झाल्यानंतर मग तुम्हाला सोडलं जाईल, अशा पद्धतीनं आहे सगळं। पण खूप महत्त्वाच्या गोष्टी ह्या व्हिडिओमधनं तुम्हाला सांगायचा प्रयत्न मी माझ्या माध्यमातून केलेला आहे। सो शेवटी खूप महत्त्वाचा विषय, जर तुम्ही कोल्हापूर आल्यानंतर कोल्हापूरमध्ये फिरायचं असेल तुम्हाला, ते पण सांगतो आहे मी जाता जाता, कारण की तेवढा तर एन्जॉय बनायलाच पाहिजे। एवढ्या लांबून जर येत असाल तर कोल्हापूरमध्ये काय फेमस आहे, जिथं तुमचं शुगर मिल बावडा आहे त्या एरियामध्ये न्यू पॅलेस नावाचं एक पॅलेस आहे, जिथं वास्तू चांगलं आहे शिवाजी महाराजांचं, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे। शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जेवढ्या काही लढाया किंवा जेवढ्या काही त्यांच्या यंत्रणा वगैरे राबवत होत्या
मग तोफखाना असेल, परत तुमचे तलवारे असतील, ढाल असतील, दांडपट्टे असतील, चिलकत असेल किंवा बाकी सगळं छोटे छोटे खुपच्या वगैरे होत्या ना, त्या सगळे साहित्य चं संग्रहालय जपणूक करून कोल्हापूरमध्ये शुगर मिल वावड्याच्या एरियामध्येच न्यू पॅलेस एरिया आहे. तुम्ही विचारू शकताय तिथं जाऊन तुम्ही भेट देऊ शकाय. सकाळी 9:30 ते संध्याकाळी 5:30 हे वस्तू संग्रहालय ओपन असतं. त्यानंतर तुमचं महालक्ष्मी मंदिर आहे, अंबाबाई मंदिर आहे, टेंबलाबाई मंदिर आहे, ज्योतिबा मंदिर आहे, रंकाळा आहे, रंकाळ्यामध्ये बोटिंग वगैरे आहे, तिथं पण एक पॅलेस आहे, ते पण तुम्हाला बघायला मिळेल. खूप साऱ्या गोष्टी कोल्हापूरमध्ये आहेत. विशाळगड आहे, पन्हाळागड आहे, सगळं आहे. तुम्ही बघायला पाहिजे असेल तर तुम्ही मॅपवरती जाऊन बघू शकताय. सो एकंदरीत तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका, कारण ह्याच्यामागं खूप सारं वर्क, खूप सारं कष्ट होतं. आणि बाकीचं ओवरऑल सगळा व्ह्यू तुम्हाला पूर्ण दाखवलेला आहे, ग्राउंडचा दोन्ही साईडचे ग्राउंड पण दाखवलेलं आहे. ह्याच्यामध्ये फिजिकल मारून पण दाखवलं आहे प्रणवन, आणि प्रणवचं मत पण सांगितलेलं आहे, कारण प्रणव हा दोन्ही ग्राउंडला उपस्थित होता, तिकडे पण आणि इकडे पण. आज त्याचं स्टेपिंग चांगलं पडलं, पण थोडंसं सिमेंटचं ग्राउंड असल्यामुळे थोडंसं पेनिंग होण्याची शक्यता आहे. शूज जर ब्रँडेड असतील चांगले, इन्सोल चांगले असतील. आणि एक सूचना महत्त्वाची की तुम्ही रनिंग करत असताना तुमचे शूज कसे पण असू देत, पण 100 रुपयाचे इन्सोल असतात शूजमध्ये. 100 रुपयाला मार्केटला मिळतात. तुमच्या शूजच्या दुकानात वगैरे गेला तर 100 रुपयाला इन्सोल मिळतो आहे, तर 100 रुपयाचा इन्सोल तुमच्या शूजमध्ये टाकायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही पद्धतीनं त्रास होणार नाही. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या ट्रिक्स आहेत रनिंग करत असताना, की प्रिकॉशन काय घ्यायला पाहिजे, प्री केअर काय घ्यायला पाहिजे, त्या केअर घेत असताना बाकी सगळ्या घटना त्याच्यामध्ये येतात. सो ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला कोणीही विसरायचं नाही आहे. जाता जाता एक सबस्क्राईब आणि या हार्डवर्कसाठी तुमचं एक मत, आणि की तुम्हाला टोटली व्हिडिओ कसा वाटला आणि ह्याच्या व्यतिरिक्त अजून कोणती इन्फॉर्मेशन तुम्हाला पाहिजे असेल तर 100% कमेंट करायला विसरू नका. आणि 3-4 दिवसामध्ये ठाण्याचा ग्राउंडचा व्हिडिओ तुम्हाला येणार आहे. सो 3-4 दिवसामध्ये मी ठाण्याला येणार आहे. सो कोण ठाण्याचे विद्यार्थी असेल तर त्यांनी कमेंट करून विसरायला नका, विसरू नका. ठाण्याला मी तुम्हाला तिथं भेट देईन. तुमच्या काही शंका असेल तर मला मदत करण्याचा प्रयत्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी करणार आहे. दुसरी गोष्ट, आपला एक टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतो, तिथून तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आणि जे काही इन्फॉर्मेशन असतील, जे काही भरती रिलेटेड किंवा बाकीच्या सेंट्रल गव्हर्नमेंट स्टेट गव्हर्नमेंटच्या भरती निघतात त्याची इन्फॉर्मेशन अगदी फ्री ऑफ कॉस्ट आणि लवकर किंवा अगोदरच तुम्हाला भेटण्याची एकमेव चॅनल म्हणजे तो म्हणजे मास्टर विशाल सर. ह्या चॅनलला तुम्ही विसरायचं नाही आहे. आणि एक कमेंट ह्या हार्डवर्कसाठी तुमची 100% बनते. आणि जे कोणी विद्यार्थी आपले बाहेरून येणार आहेत किंवा कोल्हापूर जिल्ह्यातले ज्यांचं सिलेक्शन होईल ह्या फिजिकलसाठी, त्या विद्यार्थ्यांना सूचना आहे, तुम्हा सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा असतील. एक एक दिवस खूप महत्त्वाचा आहे. डेली 5-10 सेकंड कमी करण्याचा प्रयत्न करा, खूप सारा परिणाम होईल. कारण 5 डिसेंबरपर्यंत स्थगिती आहे, त्यानंतर खूप साऱ्या घटना होतील. खरं डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत 100% ग्राउंड चालू होतील यात शंका नाही. त्यामुळे तुम्ही करत असताना 100% प्रयत्न करा. कुणीही हार मानू नका. एकमेव स्थगिती मिळाली काय होणार असा विचार करत बसू नका. एक एक दिवस खूप महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी, ठीक आहे. कधी भरती चालू होईल काय सांगता येत नाही आहे, त्यामुळं प्रयत्न करत असून जोरात प्रयत्न करा. मी तुमच्यासोबत आहे. याच्या व्यतिरिक्त अजून काही शंका असतील आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका, कारण 5-9 तास या व्हिडिओच्या मागं लागलेलो होतो. आणि इथून पुढं परत पुण्याचं रुटीन आहे माझं, आता पुण्याला जाऊन परत मला परत यायचं आहे. सो सेमिनार आहे. सो अशा पद्धतीनं व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. मी इथंच थांबतो, तुमची रजा घेतो. एक शेअर आणि एक सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. याच्या पुढे जी भरती आहे 2024ची, त्याच्यासाठी पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापासून हा चॅनल तुमच्यासोबत असणार आहे. सो सर्वांना विद्यार्थ्यांना माझ्याकडून शुभेच्छा असतील. मी इथंच थांबतो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.